हॅलो फ्रेंड्स, मी आज तुमच्यासाठी मस्त अशी गुळपट्टीची रेसिपी घेऊन आलेली आहे। ही गुळपट्टी अगदी 3 साहित्यात होणारी झटकीपट थंडीसाठी अशी छान रेसिपी आहे। इथे मी एक कढई गरम करत ठेवली आहे आणि यामध्ये मी 1 वाटी भरून तूप घालत आहे। हे मी घरचे साजूक तूप वापरलेले आहे। तुम्ही या जागेवर डालडाही वापरू शकता। तूप चांगलं गरम होऊन द्यायचं आहे। तूप चांगलं गरम झालं की यामध्ये मी 2 वाटी भरून गव्हाचं पीठ घालत आहे। ज्या वाटीने मी मोजून तूप घेतलं त्याच वाटीने इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। आता हे गव्हाचं पीठ आपण छान भाजून घ्यायचं आहे, याला छान तांबूस कलर येईपर्यंत। आता जरी हे आपण घातल्या जर कोरडं दिसत असेल ते 8 ते 10 मिनिटानंतर हे तूप सोडायला सुरुवात होते। इतपत आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे। यातल्या पूर्ण गाठी अशा दाबून मोडून घ्यायच्या आहे। तिथे बघा तुम्ही अशा व्यवस्थित उलटण्याने दाबून हे आपण पूर्ण गाठी मोडून घ्यायच्या आहेत। हे पीठ भाजणे खूप महत्त्वाचे आहे। एवढं पीठ भाजायलाच आपल्याला फक्त टायमिंग जातो, नाहीतर ही वडी अगदी झटकीपट तयार होते। बघा इथे आता 8 ते 9 मिनिटानंतर असा गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे आणि मी यातल्या पूर्ण गाठी मोडून घेतलेल्या आहेत। ही रेसिपी अगदी हेल्दी आहे आणि 3 साहित्यात तयार होते। इथे बघा ह्याने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे। थंडीमध्ये ही रेसिपी नक्की करा। पूर्वीच्या काळी अशा पारंपरिक रेसिपी बनवल्या जायच्या आणि त्या अगदी हेल्दी असायच्या। 12 ते 15 मिनिट आपल्याला हे पीठ भाजायला लागतं। बघा याला मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे। इतकी छान टेस्टी अशी ही वडी होते। लहानांपासून मोठ्यांसाठी सर्वांसाठी ही एकदम हेल्दी आहे। या थंडीमध्ये आवर्जून बनवा। लहानपणी आजी आपल्या घरी अशाच वड्या बनवायच्या, त्याच पद्धतीची आज मी रेसिपी तुमच्या दाखवलेली आहे। एकदम साधी सोपी घरगुती साहित्यात होणारी आणि अगदी हेल्दी रेसिपी आहे। बघा इथे मी व्यवस्थित असं हे 10 ते 15 मिनिट छान भाजत आलेलं आहे। बघा याचा आता कलर पूर्ण बदलायला सुरुवात झालेली आहे। यात फक्त आपण तूप, गव्हाचं पीठ आणि गूळ वापरणार आहोत, त्यामुळे ही रेसिपी एकदम मस्त आणि हेल्दी होते। बाहेरचं खायला देण्यापेक्षा ही रेसिपी अगदी मुलांसाठी छान आहे। आता इथे मी ही गव्हाचं पीठ उतरून घेणार आहे 10 ते 12 मिनिटानंतर। इथे बघा इथे मी उतरून घेतलेलं आहे। खाली उतरून घेतल्यानंतर आपण यामध्ये गूळ घालायचा आहे। इथे बघा आता यामध्ये मी 1 वाटी भरून गूळ घातला आहे। इथे मी 1 वाटी तूप, त्यासाठी 2 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी गूळ घातलेला आहे। गुळाचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवू शकता, पण कमी करू नका, नाहीतर तुमची वडी निघणार नाही। आता हा गूळ घालून व्यवस्थित मिक्स करायचा आहे। गव्हाचं पीठ आणि तूप गरम असल्यामुळे गूळ ह्यात छान मिक्स होतो। इथे बघा मी व्यवस्थित मिक्स केला आहे। आता यात मी थोडीशी जायफळ किसून घालत आहे। जायफळमुळे एकदम छान फ्लेवर येतो। इथे तुम्ही सुंठ किंवा वेलची पूडही वापरू शकता। हे 1-2 मिनिट मी छान मिक्स केलं आहे। गूळ पूर्ण विरघळला। गूळ एकदम बारीक कट करून घ्या किंवा खिसून घ्या, म्हणजे यात व्यवस्थित मिक्स होईल। आता इथे मी एका ताटाला तूप लावलं आहे आणि यामध्ये हे मिश्रण काढून घेत आहे। बघा हे मी काढून घेतलेलं आहे इथे, आणि हे आता व्यवस्थित आपण दाबून घ्यायचं आहे। या उलटण्याने छान प्रेस करून घ्यायचं आहे। हे मिश्रण खूप गरम आहे, तोपर्यंत मी हे उलटण्याने असं व्यवस्थित प्रेस करून घेणार आहे सर्व बाजूने। थोडंसं कोमट झाल्यावर मी हाताने केलेलं आहे, थोडं प्रेस करून घेतलेलं आहे। मस्त असं हे मिश्रण छान तयार झालेलं आहे। आता 5 ते 10 मिनिटं थंड होऊन द्यायचे। पूर्णही थंड नाही, कोमट असताना त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत आपण। आता इथे मी अशा वड्या कट करून घेतलेल्या आहेत व्यवस्थित। तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही ह्या वड्या कट करून घेऊ शकता। मस्त अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत। थंड झाल्यावर बाहेर काढायच्या। कोमट असताना किंवा गरम असताना ह्या काढायच्या नाहीत, नाहीतर तुटतात।
मस्त अशी ही गुळपट्टी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा.